संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। कारण जे लोक शिक्षण सोडून गेले त्या लोकांची परिस्थिती काय किंवा त्यांच्या कार्यक्रमाला सुद्धा सरकारी कार्यक्रमाप्रमाणे त्यांना नोट पाहिजे होती ती पण 4,000 रुपये सुद्धा नोट देण्याची परिस्थिती आपल्याला माहिती गावामध्ये सुद्धा 4,000 रुपये काढण्यात दिले होते। आपल्याला काल नवनाथ भेटला होता अशा पण लोकांचे पैसे लोक काळामध्ये सुद्धा आज आपल्याकडे आज नगरपालिका क्षेत्रामध्ये या नगरपालिकेमध्ये गेल्याने आपल्याकडे 5 नगरची आणि त्यानंतर 4 आणि या शहरामध्ये असं आपण एकही काम सुरू जे काम सुरू ती सगळी कामं संपूर्ण केलं 99% कामं पूर्ण केली आहेत। परवाईचं आमच्या जेव्हा इत्यादी सगळे 10 लाख झाला पाहिजे वाटतात की अशी एक काम सोडलं नाही। खरं तर सांगायचं की आज कार्यकर्त्यांनी आपण इतके आले गेल्या 5 वर्षामध्ये एखादं काम करायचं तर आपण 1,000 रुपये एकही काम केलं आपण सगळी कामं या ठिकाणी केली। सुद्धा माझं म्हणणं होतं की त्यावेळी दुसरं माझे बॉडी असल्यामुळे आपल्या काही निर्णयाला हे होतं कॉन्ट्रॅक्टर बदलला पाहिजे आपण आणलेले आहे म्हणून त्यावेळी बॉडीमध्ये एकत्र असलेलं आपल्याला ते करता आलं बॉडी कॉन्ट्रॅक्ट ते पण काम यावेळी पूर्ण राहू शहरामध्ये जे जे काम तिथे आपण काम मग लाईट कसं तर या शहरामध्ये वाढती या शहरामध्ये 5 वर्षापूर्वी लाईट आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।